Today we are going to study the multiplication and division of integers. We know that the integers are the numbers which are like counting numbers, means on the number line, right, positive side of 0, right side of 0, that is 0, 1, 2, 3. These are the numbers on the right side. And the numbers which are there on the left side, that is -1, -2, -3, -4, like that. These all numbers are called as integers. एखादी नंबर लाईन काढल्यानंतर त्या नंबर लाईनवर जे नंबर्स असतात त्याला आपण इंटिजर्स असं म्हणायचं. म्हणजे समजा ही एखादी नंबर लाईन आपण काढूया. ऑन दिस नंबर लाईन, इफ दिस इज लाईक 0, 1, 2, 3, on the left side here is -1, -2, -3. These numbers are there on the number line. Now today we are going to study how to add the numbers, how to subtract the numbers. That is the first part of this. Then in the second part, multiplication and division of integers we are going to study. In addition of integers, suppose the number like this, 5 plus 7, these two numbers we can add straight away, which is 12. Then if -6 is there and plus 5 is there, then that is equal to -1. आपल्याजवळ 5 रुपये आहेत आणि दुसऱ्याला आपल्याला 6 रुपये द्यायचे आहेत. -6 मीन्स वी हॅव टू पे. आपल्याला दुसऱ्याला 6 रुपये द्यायचे आहेत आणि +5 म्हणजे 5 रुपये आपल्याजवळ आहेत. मग आपल्याजवळ जे 5 रुपये आहेत ते 5 रुपये आपण वापस देऊन टाकणार. दुसऱ्याचे देण्याचे रुपीज आपल्याकडे 1 शिल्लक राहणार. दॅट इज कॉल्ड एज -1 प्लस 5 अँड -6. That addition becomes -1. So these things we studied in addition part. One more thing I want to tell you. -7 minus 5 is equal to. Now in this question, -7 means we have to give -7. Here -5 means we have to give -5. Then the total amount which we have to pay, that is 12. आपल्याला दुसऱ्याला 12 रुपये द्यायचे आहेत. -7 म्हणजे 7 रुपये आपण उसने घेतले होते. वी बॉरोड ₹7. -5 अगेन वी बॉरोड 5 rupees. So total amount which we want to pay, we have to pay is -12. दुसऱ्याला आपल्याला 12 रुपये द्यायला लागणार आहे. आता ऍडिशन मधूनच आपल्याला गुणाकार शिकायचा आहे. इथे एक एक्झाम्पल आपल्याला डिस्कस केलंय की मयुरीज बायसिकल गॉट पंक्चर. मयुरीची सायकल पंक्चर झाली आणि तिला शाळेतून येत असताना पैसे कमी पडले सायकलचं पंक्चर काढायसाठी. तर काय झालं, तिने तिच्या 3 मित्रांना, आता मित्रांजवळ तर खूप जास्त 15-20 रुपये तर नसणार, शाळेत येताना 5-5 रुपये तिने प्रत्येकाकडून घेतलेत. सुशांत, स्नेहल and Kalpana lent her 5 rupees each and therefore she got total 15 rupees. तिच्याजवळ 15 रुपये झाले. आता त्या 15 रुपयामध्ये तिने सायकल रिपेअर केलेली आहे. मायनस साइन indicates that thing because she has to pay 5 rupees to each one. That means -5, -5 and -5. So total amount she received is ₹15, and that's why the answer is -15. So that means if 3 people are there, 3 persons are there and they paid 5 rupees each. प्रत्येकाने 5 रुपये दिल्यानंतर -5 into 3 is equal to -15. तिला टोटल मध्ये 15 रुपये दुसऱ्यांना द्यायचे आहेत. -15 is for that. So in this question, -5 added 3 times or -5 multiplied 3 times will get the same result.
-5 plus -5 plus -5 is 15. Getting it? Understood? समजते सगळ्यांना? -5 प्लस -5 प्लस -5 ह्या सगळ्यांचे ॲडिशन -15 होते, -15, because -5 multiplied by 3 times it becomes -15. गुणाकारामध्ये एकच संख्या किती वेळेस आपण लिहितो त्याला म्हणायचं गुणाकार. इट इज कॉल्ड मल्टिप्लिकेशन. 5 ही संख्या जर आपण 3दा लिहिली तर 5 into 3 15. 4 ही संख्या 4 वेळेस लिहिली, 4 into 4 विल से 4 4 जा 16. म्हणजे 4 प्लस 4 प्लस 4 प्लस 4. 4दा ॲडिशन करण्यापेक्षा एकदा मल्टिप्लिकेशन करणं नक्की सोपं आहे. त्याच्यामुळं आपण मल्टिप्लाय करायचं. अँड टोटल डेबिट इज, suppose she has to pay 15 rupees on the next day because she borrowed 15 rupees for repairing her bicycle. तिची सायकल रिपेअर करण्यासाठी तिने 15 रुपये उसने घेतले होते. लक्षात येतंय सगळ्यांच्या? So we can find like that. Now here is the multiplication. Multiplication division of whole numbers. We need we have to make a table, multiplication table. पाढे सगळ्यांच्या पाठ असायला पाहिजे याच्यामध्ये. जर आपण वेगवेगळे जे पाढे असतात 2 पासून तर 30 पर्यंतचे ते पाढे रोज एकदा जरी वाचले तर आपल्या निश्चितपणे ते पाढे लक्षात राहू शकतात. तर सगळ्यांनी एक पहिली गोष्ट आज करायची की एक पाढ्यांचा टेबल बनवायचा आहे. 2 ते 30 पर्यंतचे पाढे फक्त रोज एकदा वाचायचे. पाढे पाठ करण्याची अजिबात गरज नाही. आपल्याला एक टेबल बनवायचा आहे. अँड लेट अस लर्न हाऊ टू मल्टिप्लाय द इंटिजर्स. आता समजा 2 चा टेबल असेल तर 2 3 चा 6 म्हणतो आपण. म्हणजे काय करतो? 2 into 2 into 2 करतो. 2 into 2 is 4. 4 into 2 is 8. म्हणजे 2 multiplied 3 times, that is becoming 8. And 2 is added 3 times. 2 plus 2 plus 2, that is 6. म्हणजे 3 multiplied by 2 is equal to 6. अशा प्रकारे आपण जे पाढे तयार करतो तर ते पाढे आपण बनवले तर आपल्याला निश्चितपणे ॲडिशनला मदत होईल, मल्टिप्लिकेशनला मदत होईल, डिव्हिजनला पण मदत होईल. -3 -3 -3 -3 जर 4 वेळेस आपण ऍड केलं तर 3 4 चा 12 होतो. 3 into 4 is 12 and we'll get -12 here because minus sign is there. It is multiplied 4 times. Minus into minus is plus, plus into plus is here, minus into plus is minus. So here keep in mind one thing, 7 into minus 5. So 7 into 5 is 35 and this minus sign remains there. If one number is positive, one number is negative and their multiplication is there, that multiplication is minus and that gives you minus 35. -7 7 into minus 5, 7 5 35, 7 5 35 and minus sign is there for it. This way we can do the multiplication. If it is something like this, 8 into minus 9, you have to write down these questions. लिहून घ्यायचे सगळ्यांनी. 8 into minus 9 is 72 and that is minus 72. याच्यासाठी आपल्याला फक्त टेबल लर्न असणं आवश्यक आहे. नाही तर मग आपल्याला ऍड करत बसायला लागणार. And addition is really difficult there. Now here in this case, -9 -9 -9 8 times you need to write. Is that easy or what? No. So you must learn the tables for it. So that is 8 into 9 is 72. Is that clear? So write down these things fast. I'll give you some time for that.
Here some multiplications are written. Minus 5 into 6, 6 5s are 30, that is minus 30. Minus 7 into 2 is minus 14, and 8 7s are minus 56. So this way we can multiply the numbers, and this multiplication easily we can find. So now if we multiply the numbers by different numbers, let us see that what happens. Here is one pattern explained, that is minus 4 into 0. Any number multiplied with 0 is 0. So keep in mind that rule. I will write it here. Any number multiplied by 0 then multiplication is 0. एखाद्या नंबरला आपण जर 0 ने गुणलं तर गुणाकार 0 येतो. पण minus 4 into 0 is 0, minus 4 into 1 is minus 4, minus 4 2s are minus 8, and minus 4 into 3 is minus 12. So that means if we observe this pattern, as the multiple of minus 4 is increased by 1 and the product is reduced by 4. Now how it happens? 0 become minus 4, minus 4 become minus 8, minus 8 become minus 12. So that means these numbers are reducing. प्रत्येक नंबर 4 नी कमी होत आहे. हे कमी होण्याचं मेन कारण म्हणजे आपण जर एखाद्या नंबरला निगेटिव्ह नंबरने जर गुणलं तर तो नंबर अजून छोटा छोटा होत जाणार. कारण नंबर लाईन जी असते ना, ह्या नंबर लाईन वर आपण ह्या 0च्या लेफ्ट साइडला गेलो, इकडे -1 -2 -3, इकडे 1 2 3, ही राईट साइड ही लेफ्ट साइड. 0 पासून जर आपण लेफ्ट साइडला गेलो तर ते नंबर निगेटिव्ह होत जातात. म्हणजे लेफ्ट साइडचा नंबर राईट साइडच्या नंबर पेक्षा छोटा असतो. म्हणजे आपण जर कोणते पण दोन नंबर कंपेअर करायला लागलो, तुलना करायला लागलो, समजा एक नंबर असा आहे तुमच्याकडे -5 आणि दुसरा नंबर आहे सपोज -3. आता ह्या दोन नंबर मध्ये -5 0च्या जवळ येतो की -3 जवळ येतो? सांगा लवकर. तर -3 जवळ येतो. म्हणजे याचा अर्थ काय की -3 हा राईट साइडला नंबर आहे, -5 हा लेफ्ट साइडला नंबर आहे. त्याच्यामुळे -3 हा ग्रेटर नंबर आहे. So here in this question, if you multiply each number by 0 1 2 3 this way and these numbers are negative, we are reducing the number. प्रत्येक नंबर छोटा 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 होत जातोय. पुढच्या स्लाइड मध्ये आपण एक चार्ट बनवणार आहोत. ह्या चार्ट मध्ये आपल्याला ते नंबर सगळे दिसणार आहेत. आता हे बघा, इथं पण कीपिंग द सेम पॅटर्न वी एक्सटेंड इट अपवर्ड्स अँड विल गेट इट लाईक दिस. -4 into -2 become +8, -4 into -1 is +4, and -4 into 0 is 0. So therefore, as the by doing this thing, as the multiplier of -4 decreases by 1 unit, the product is increased by 4. So in this case 0 become 4, 4 becomes 8, like that. This will be the pattern. जेव्हा आपण एखादा नंबर गुणाकारामध्ये घेतो तेव्हा ती संख्या आपल्याला तेवढ्या that many times you have to add. -5 into -3 is plus 15 because minus into minus become plus. -5 into -2 is plus 10 because minus into minus is plus. -5 into -1, you all have to copy down this table. सगळ्यांनी लिहून घ्यायचं आहे. -5 into -1 is plus 5, -5 into 0 is 0, -5 into 1 is -5,
and minus 5 into 2 is minus 10, minus 5 into 3 is minus 15, like that. प्रत्येक संख्येचा गुणाकार इथं दिलेला आहे. इथं राईट साईडचा जो टेबल आहे तो टेबल आपल्याला पूर्ण करायचा आहे. लवकर ह्या टेबल लिहून घ्या आणि इथं राईट साईडला ज्या ब्लँक प्लेसेस दिसत आहेत, रिकाम्या जागा दिसत आहेत, त्या सगळ्यांनी भरायच्या आहेत. सगळ्यांना समजलं आहेच? लवकर लवकर आवरा. हे लिहायचंय सगळं नोटबुकमध्ये. मी प्रत्येक क्लासमध्ये जे जे पण एक्सप्लेन करेल, ह्या स्लाइडवर आपल्याला जे जे दिसणार आहे हे सगळं सगळ्यांनी लिहून घ्यायचंय नोटबुकमध्ये. आणि आपल्याला ते असं प्रॉपर सिक्वेन्समध्ये नोटबुक तुमची असली पाहिजे, कारण कुठेही पण लिहून घेऊ नका. हे प्रकरण सुरू झाल्यावर हा पहिलं लेक्चर आहे याचा, तर ह्या लेक्चरमध्ये आलेले सगळे पॉइंट्स हे तुम्ही लिहायचे. ह्या पीपीटी वगैरे तुम्हाला तर मिळणार आहेतच, पण तुमच्या नोटबुकमध्ये पण ते लिहिलेलं असेल तर प्रॅक्टिससाठी ते सोपं पडणार आहे. तर लिहा हे सगळ्यांनी पटपट. पटपट आवरायचंय सगळ्यांनी. So minus 6 into minus 3, that is 18. Minus 6 into minus 2 is 12. 6 into 1 is 6. 6 into 0 is 0. Minus 6 into 1 is minus 6. Minus 6 into 2 is minus 12. 6 into 3 is minus 18. 6 fourths are minus 24. This way, hope everyone is written like this. Minus 7 into minus 3 is plus 21. Then this is 57 into 2. 114. This is plus 7. 7 into 0 is 0. 7 into 1 is minus 7. 7 into 2 is minus 14. This is minus 21. This is minus 28. कळतंय सगळ्यांना मल्टिप्लिकेशन? एखादी संख्या त्याच्यासोबत मल्टिप्लाय करत असताना हे असं मायनस 6 इंटू मायनस 7 हे अशा प्रकारे संख्या लिहायच्या आहेत. ह्या सगळ्या संख्या लिहित असताना आपल्याला काही रूल्स कळालेले आहेत. म्हणजे जर दोन संख्या निगेटिव्ह असतील, both numbers are negative, then their product is positive. If one is positive, one is negative, then their product is negative. Here we can understand that. इथं तुम्हाला ते कळतंय. -6 into +1 केलंय आपण, म्हणजे पहिली संख्या निगेटिव्ह, दुसरी संख्या पॉझिटिव्ह, ह्या दोघांचा गुणाकार निगेटिव्ह होतोय. कळतंय सगळ्यांना? हा पूर्ण टेबल झाला असेल लिहून. आपण पुढच्या स्लाइडवर जाऊया. These are the rules. ह्या रूल प्रमाणे आपल्याला गुणाकार करायचा आहे. The product of two positive integers is positive. The product of one positive and one negative number is negative. And product of two negative integer is positive. Product of two negative integer positive, negative, negative, positive, like that it is. So I can write like this: minus into minus is plus, plus into minus is minus, minus into plus is minus, and plus into plus is plus. दोन संख्यांचे चिन्ह बघायचे आणि ते चिन्ह बघून आपल्याला हे सगळं कळणार आहे. जर एक संख्या मायनस असेल, दुसरी पण मायनस असेल, तर त्या दोघांचं प्रोडक्ट आपल्याला +4 आहे. हे रूल सगळ्यांनी लिहून घ्यायचे. ते शॉर्टकट मध्ये हे असं लिहिलं तरी चालेल, याच्यातून आपल्याला लक्षात राहील. प्रत्येक वेळेस ज्या वेळेस ॲडिशन मध्ये संख्या येतील, मायनस साइन म्हणजे दुसऱ्याला द्यायची अमाऊंट असेल, प्लस साइन म्हणजे दुसऱ्याकडून घ्यायची अमाऊंट असेल. एवढी एक गोष्ट जर नीट लक्षात ठेवली तर तुम्हाला हे सगळं सोपं जाणार आहे.
Here is some examples for homework. You just copy it down. These questions we need to solve. ह्या प्रश्नामध्ये जर काही अडचणी आल्या तर मला विचारायच्या ते नेक्स्ट क्लासेसला. ज्या ज्या दिवशी आपण जे जे क्लासेस घेऊयात त्या सगळ्यांमध्ये जे डाऊट्स आले ते तुम्ही मला विचारू शकता नक्की. आपल्या त्या ग्रुप असणार जो टेलिग्रामच्या त्या ग्रुपवर तुम्ही ते विचारता येणार आहेत प्रॉब्लेम. नक्कीच प्रत्येक प्रॉब्लेमचं तुम्हाला सोल्युशन मिळणार आहे. कोणताही प्रॉब्लेम विचारताना विदाउट हेजिटेशन यू हॅव टू आस्क द क्वेश्चन्स. तर हा एक होमवर्क करायचा आहे. आजचा टॉपिक नक्कीच तुम्हाला समजला असेल असं वाटतंय. तो ट्राय टू स्टडी मोर. सी यू नेक्स्ट टाइम. बाय. You can